देशभरात सध्या कप सिरप प्रकरण गाजतंय. छिंदवाडा येथे कप सिरपमुळे 23 लहानग्यांचा जीव गेला. पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी आता केंद्र सरकारनं मोठं पाऊल उचललंय. देशभरात औषध नियंत्रण व्यवस्था आणखी कडक करण्याची तयारी सुरू केली आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूज लाईव्हमध्ये आपलं स्वागत करतो. कप सिरपमुळे अनेक निष्पाप लहानग्यांचे जीव गेले. त्यामुळे साहजिकच प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. या पार्श्वभूमीवर मंगळवारी केंद्रीय आरोग्य मंत्री जे.पी. नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली आरोग्य मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत देशाचे ड्रग कंट्रोलर डॉक्टर राजीव सिंह रघुवंशी यांनी औषध, वैद्यकीय उपकरण आणि कॉस्मेटिक्स अधिनियम 2025चा मसुदा सादर केला. हा नवा कायदा लागू झाल्यावर जुना 1940चा कायदा रद्द होणार आहे. या नव्या कायद्याद्वारे औषध निर्मिती, विक्री आणि तपासणी या सगळ्या टप्प्यांवर पारदर्शकता आणि जबाबदारी वाढणार आहे. औषधांच्या गुणवत्ता तपासणीस आता कायदेशीर अधिकार प्राप्त होणार आहेत. इतकंच नव्हे तर पहिल्यांदाच केंद्र सरकारच्या एजन्सीला थेट कारवाईचे अधिकार मिळतील. औषध परवान्यांची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल होणार आहे. राज्यांच्या अधिकाऱ्यांमध्ये समन्वय वाढवला जाईल आणि लॅबची क्षमता सुधारली जाणार आहे. म्हणजेच बाजारात बनावट औषधे विकणाऱ्यांना आता चाप बसणार आहे. त्यांना पळवाटा काढता येणार नाहीत. केंद्रीय औषध नियामक नियंत्रण संस्थांच्या अहवालानुसार गेल्या 2 वर्षात तब्बल 40 पेक्षा जास्त कंपन्यांवर कारवाई झाली. 2023-24 मध्ये तपासण्यात आलेल्या 5,500 औषध नमुन्यांपैकी तब्बल 3.2% नमुने निकृष्ट किंवा बनावट आढळले. ही आकडेवारीच देशातील औषध बाजारात किती मोठं रॅकेट कार्यरत आहे हे स्पष्ट करते. छिंदवाडा, हरियाणा आणि तामिळनाडू या ठिकाणी कप सिरपमधील डायथिलीन ग्लायकॉल या विषारी रसायनामुळे बालमृत्यूंच्या घटना घडल्या. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने आता ठाम भूमिका घेतली आहे. केंद्र सरकार औषधांच्या गुणवत्ता नियंत्रणासाठी आधुनिक आणि कठोर यंत्रणा उभारण्याच्या तयारीत आहे. छिंदवाड्याच्या दुर्दैवी घटनेनं सरकारला जाग आली. प्रस्तावित नव्या कायद्यामुळे देशातील प्रत्येक औषध सुरक्षित, प्रमाणित आणि तपासणीच्या प्रक्रियेतूनच बाजारात येईल अशी आता सर्वांची अपेक्षा आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.